नामांकित शाळेत प्रवेशाच्या मागणीसाठी यवतमाळच्या पांढरकवडा तालुक्यातील आदिवासी विद्यार्थी आणि पालकांचं उपोषण, शिक्षण आणि निवासी व्यवस्था अत्यंत वाईट असल्याचा आरोप। सांगलीमध्ये जत तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा या मागण्यांसाठी काँग्रेस आक्रमक, अनेक मागण्यांसाठी रास्ता रोको करत रस्त्यावरती टायर पेटवले। राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडतोय, मात्र सोलापूर जिल्ह्यातल्या अनेक भागात केवळ 10-15% पेरण्या झाल्यात, त्यामुळे पाऊस नसल्यानं पेरण्या खोळंबल्या। परभणीसह मराठवाड्यामध्ये पावसानं दांडी मारल्यानं शेतकऱ्यांच्या पेरण्या रखडल्या। हताबल झालेल्या परभणीतल्या दैठणा ग्रामस्थांचं पाऊस पडण्यासाठी देवाला साकडं। जालना जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट, अद्याप 55% पेरण्या तर 25.93% पाऊस पडलाय। गोंदिया जिल्ह्यातील देवरी शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था, आमदार सहसराम कोरोटे यांनी रस्त्यावरचे खड्डे बुजवले। 10वी 12वी आणि पदवीची बनावट प्रमाणपत्र दिल्याप्रकरणी अहमदनगरमधून एकाला अटक। रुद्रा एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून आतापर्यंत 200 जणांना 50-60 हजार रुपयांमध्ये प्रमाणपत्र दिल्याचं उघड। दुचाकीला कट मारल्याच्या कारणावरून नांदेडमध्ये 20 वर्षीय युवकाची हत्या। या घटनेच्या निषेधार्थ सिडको परिसरातील नागरिकांकडून कडकडीत बंद, या प्रकरणी 5 जण पोलिसांच्या ताब्यात। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।